नमस्कार, मी निवेदिता. निवीज रेसिपी मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा शिरा कसा बनवायचा ते पाहतोय. तर बऱ्याचदा आपल्याला मंदिरामध्ये किंवा गुरुद्वारामध्ये कडा प्रसाद म्हणून हा शिरा दिला जातो. अगदी त्याच चवीचा हा शिरा बनतो. चवीला अगदी भन्नाट लागतो, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतो. तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग आजच्या ह्या रेसिपीची सुरुवात करूया. आज आपण कणकीचा शिरा कसा बनवायचा आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचा शिरा कसा बनवायचा ते पाहतोय. तर कढईमध्ये अर्धा कप साजूक तूप मी गरम करत ठेवलं होतं. साधारणतः 5 ते 6 चमचे म्हणजे अर्धा कप तूप घेतलेलं होतं मी. त्यामध्ये 1 कप मी इथे गव्हाचं पीठ टाकत आहे. आता हे जे पीठ आहे हे आपल्याला रोस्ट करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर सगळ्यात आधी ह्याच्या गाठी मोडून घेऊया आपण. तर तूप इथे मी अर्धा कप वापरलेला आहे. आणखी थोडं तूप वापरणार आहोत आपण नंतर. तर सगळं एकदाच नका तूप टाकू, 1-2 बॅच मध्ये तूप टाकून हे जे पीठ आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता थोडं पेशन्सचं काम आहे, कारण ह्या रेसिपीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे जे गव्हाचं पीठ आहे ते व्यवस्थित भाजून घेतलं पाहिजे. हेच खूप महत्त्वाचं आहे ह्या रेसिपीमध्ये. तर आता इथे सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या, कारण पिठाच्या फार पटकन गाठी होतात. आणि इथे ह्या सगळ्या गाठी मोडून इथे हे व्यवस्थित पीठ भाजून घ्यायचंय. साधारणतः 10 ते 12 मिनिटं लागतात. कंटिन्युअस असं हे चमच्याने आपल्याला पीठ भाजून घ्यायचंय. तर 2 चमचे तूप मी आता इथे टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता बऱ्याचदा काय होतं की जर तुम्ही आधीच सगळं तूप टाकलं तर हे जे गव्हाचं पीठ आहे हे जसं जसं आपण भाजत जाऊ तसं त्यामधलं जे तूप आहे ते रिलीज होतं. त्यामुळे सुरुवातीला सगळं तूप टाकायचं नाही, 2 बॅच मध्ये तूप टाकायचं. तर आता इथे हे जे गव्हाचं पीठ आहे एक हलकासा रंग चेंज झालेला आहे गव्हाच्या पिठाचा, पाहू शकता. 5 मिनिटं मी हे कंटिन्युअस असं भाजून घेतलेलं आहे. पण अजून ह्यापेक्षा जास्ती डार्क ब्राऊन कलर आणायचा आहे आपल्याला. तर 10 मिनिटं अजून लागतील, 8 ते 10 मिनिटं. तर जसं मी सांगितलं थोडं संयमाचं काम आहे, थोडं कष्ट घ्यावे लागतात हा शिरा बनवायला. कारण हे जे पीठ आहे हे आपल्याला 10 ते 12 मिनिटं कंटिन्युअस असं मिक्स करत राहायचंय, जेणेकरून हे पीठ खाली जळणार नाही. तर आता हे तूप व्यवस्थित झालंय की नाही हे चेक करण्यासाठी इथे पाहू शकता तुम्ही हे जे पीठ आहे थोडंसं पातळ झालेलं आहे, पाहू शकता. याचा अर्थ असा आहे की तूप व्यवस्थित पडलेलं आहे. आणि जसं जसं हे पीठ आपण भाजत जाऊ तसं तसं त्यामधले जे तूप आहे ते रिलीज करतं आणि ते अजून पातळ होत जातं. त्यामुळे एकदाच खूप तूप नका टाकू. तर आता इथे 8 मिनिटं जवळपास मी भाजून घेतलंय हे गव्हाचं पीठ, पाहू शकता. मस्त कलर आलेला आहे, डार्क ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्ही हवं तर ह्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता. तर गरम पाणी टाकणार आहे मी आता इथे. पाणी हे गरमच वापरायचं. 2 कप पाणी वापरलेलं आहे. जेवढं पीठ घेताय त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं. 1 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं तर 2 कप पाणी वापरलेलं आहे. आधी सगळ्या गाठी व्यवस्थित मोडून घेऊया आपण. पाणी पटकन ऍब्झॉर्ब करतं हे गव्हाचं पीठ, त्यामुळे थोडं जास्ती जरी पाणी पडलं तरी काही हरकत नाही. तर आता ह्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्यात अगदी ह्या पद्धतीने. आता डार्क ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. साधारणतः बरोबर जर तुम्हाला अंदाज येत नसेल कलरचा गव्हाच्या पिठाचा तर मग तुम्ही बरोबर घड्याळ लावून 10 ते 12 मिनिटं हे लगातार कंटिन्युअस असं पीठ भाजून घ्या. मग त्यावेळेस असा कलर येतो त्याचा डार्क ब्राऊन. तर आता इथे सगळ्या गाठी मोडून घेतल्यात, पाहू शकता. मस्त मुलायम असा हा हलवा तयार होतो. तर आता साखर टाकायची आपल्याला. तर तुमच्या चवीप्रमाणे साखर टाका. इथे मी अर्धा कप साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला खूप गोड हवं असेल तर तुम्ही जेवढं गव्हाचं पीठ घेतलंय तेवढी साखर टाकू शकता. म्हणजे 1 कप गव्हाचं पिठाला 1 कप साखर टाकू शकता. तर आता इथे ही साखर मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि आणखी 2 चमचे मी साखर टाकणार आहे. आता ही साखर मी व्यवस्थित आधी मिक्स करून घेतेय. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड टाकू शकता किंवा काजू, बदाम, बेदाणे हे तुपामध्ये तळून मग ह्यामध्ये टाकू शकता. तर उरलेले 2 चमचे साखर टाकत आहे मी आता. पण मला हा जो शिरा आहे किंवा हा जो हलवा आहे तो प्लेनच आवडतो. कुठले ॲडिशनल फ्लेवर मला नाही आवडत ह्यामध्ये ऍड करायला. त्यामुळे मी इथे विलायचीची पावडर किंवा जायफळची पावडर काहीही ऍड करणार नाहीये. तुम्ही हवं तर करू शकता किंवा ड्रायफ्रुट्स पण तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तर आता इथे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर ही व्यवस्थित विरघळून गेलेली आहे शिऱ्यामध्ये आणि मस्त पॅनपासून वेगळा होतोय हा शिरा, पाहू शकता तुम्ही. ह्यावरूनच कळतंय की आपलं जे तुपाचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. आणि आणखी थोडंसं तूप टाकणार आहे मी. तूप कारण जितकं जास्ती टाकू तितकी
नक्की जी शिऱ्याला जी शायनिंग आहे, जो ग्लेज आहे तो खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते. जर तुमच्याकडे कुठली वाटी, हे मेजरिंग कप्स नसतील तर तुम्ही कुठलीही वाटी किंवा बाउल त्याचा यूज करून हे सगळे मेजरमेंट्स व्यवस्थित फॉलो करा. 1 कप गव्हाच्या पिठाला साधारणतः अर्धा कप आणि त्याच्यापेक्षा 2 चमचे जास्ती मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तर आणखी थोडं साजूक तूप मी आत्ता टाकणार आहे. तूप हे जर तुम्हाला जास्ती वापर नको वाटत असेल तर तूप नाही टाकलं जास्ती तरीही चालेल, पण तुपामुळे शिऱ्याला खूप छान चव येते, त्याचबरोबर छान ग्लेज येतो, शायनिंग येते शिऱ्याला आणि रेशमासारखा मऊसूत शिरा तयार होतो. तर तुम्ही बऱ्याचदा मंदिरात गेल्यावर किंवा गुरुद्वारामध्ये जसा कडा प्रसाद भेटतो, अगदी त्या चवीचा हा शिरा तयार होतो. तर नक्की करून पहा. त्यामुळे थोडंसं तूप मी अजून टाकलेलं आहे. तोंडात टाकल्या विरघळून जातो, इतका रेशमासारखा मऊसूत हा शिरा तयार होतो. तर नक्की करून पहा. आणि हा जो शिरा आहे तुम्ही लहान मुलांना देऊ शकता थंडीच्या दिवसामध्ये वगैरे. पौष्टिक असा हा शिरा आहे. वेगवेगळे ड्रायफ्रुट्स टाकू शकता तुम्ही आणि अजून हेल्दी बनवू शकता. तर हा शिरा मी आता एका बाउलमध्ये सर्व करणार आहे. तुम्ही नक्की करून पहा. सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, जरूर जाऊन चेक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय. Thank you for watching. Please like, share and subscribe and also press the bell button.